मित्रांनो, आई मायेचं कवच या मालिकेच्या मागच्या भागात आपण पाहिले इन्स्पेक्टर लोखंडे व मीनाक्षी मानसिंगच्या ऑफिसवर गेलेले असतात. रिमोटवर बॅग पडून तिथला टी व्ही चालू होतो आणि मीनाक्षी म्हणत असते, हा माणूस आपल्या घरावर 24 तास नजर ठेवून आहे. एवढ्या खालच्या थराला का गेला असेल हा माणूस? का करतो हे सगळं? यावर इन्स्पेक्टर लोखंडे मीनाक्षीला म्हणत असतात, आता काहीही करून हे सगळं शोधावंच लागणार आहे मीनाक्षी. आणि मित्रांनो, पुढे आजच्या भागात आपण पाहणार आहोत सुनील सुहानीला म्हणत असतो, तुला खरं केमिकल मिळालं असतं तर तुला हे दुखणं वगैरे पोटात दुखणं झालं असतं का? तुला नाही ना? आणि केमिकलची बॉटल दाखवून म्हणत असतो, हेच आहे खरं मॅजिक. पुढे आई मीनाक्षीला म्हणत असते, मीनू अगं सुहानी दार उघडत नाही आहे, चला लवकर चला तुम्ही. आणि सगळीकडे धावत जातात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय पुढं काय होईल हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.